जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनोद चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। घरकुल घोटाळ्या प्रकरणी सुरज जैन यांना अंतरिम जामीन मिळाल्याने जळगावात त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले। जळगाव रेल्वे स्टेशनवर त्यांच्या स्वागतासाठी तुफान गर्दी झाली होती, तर राजकारणानंतर आता कुटुंबियांकडे लक्ष देणार असल्याचे यावेळी जैन यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले। आपल्या सगळ्यांचे दर्शन झालेत, माझ्या कर्मभूमीत आलो, मला अतिशय आनंद आहे। आपल्या सगळ्या लोकांच्या बरोबर मी आता इथे आनंदाने राहील आणि आपल्या सगळ्या सुखदुःखात मी आपल्या सहभागी आहेत, आपल्या बरोबर आहे। आणि पुनश आपल्या सगळ्यांचं प्रेम बघून माझ्याकडे शब्द अपुरे आहेत आणि परमेश्वरला हीच प्रार्थना करतो की अशाच प्रेमाने मी आयुष्यभर जगत आलो आणि पुढेही जगत राहील हीच अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून आहे। मी आयुष्यात अशी गर्दी बघितली नाही, मी 9-10 इलेक्शन लढलो परंतु अशी गर्दी आजपर्यंत बघितली नाही। आणि बस कसा तरी पोचलो या इथे म्हणजे घरी। हां, माझ्या हां नाही बस माताजीचे दर्शन घेऊन तिचा आशीर्वाद घेऊन आणि हेच परमेश्वरकडे प्रार्थना करतोय की माझ्या जळगावचं चांगलं भलं हो, सगळ्यांचं भलं हो, सगळ्यांचं उत्कर्ष हो। सर्वसामान्य माणसांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की दादा आल्यानंतर पुन्हा एकदा तिकडे चालना मिळेल राजकीय क्षेत्र? तूर्त तर मी काही विचार केलेला नाही, परंतु माझ्या स्वतःची इच्छा अशी आहे की राजकारणाच्या व्यतिरिक्त राहून आशीर्वाद देण्याचं काम करायचं, सल्ला देण्याचं काम करायचं हा प्रामुख्याने माझा दृष्टिकोन राहील। परंतु बघूया आता सगळं, अशोक आहे, आपली सगळी मंडळी आहे, सगळ्यांची चर्चा करू, नितीन आहे, सगळ्यांची चर्चा करू आणि त्याच्यानंतर पुढचं ठरवू सगळं। आता संबंध मागच्या 20-25 वर्षापासून विस्कळीत झालं आहे, म्हणजे तसं म्हटलं तर 2002 पासून एकही डेव्हलपमेंट पुढे आपल्या जळगाव शहरात झाली नाही, ही वस्तुस्थिती आहे। या बातमी तिथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN न्यूज ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।